नमस्कार मित्रांनो, मी किशोर बुरघाटे. आपल्या माझ्या माय टेक्नो स्कूल यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत PPTला म्युझिक ॲड करणे किंवा PPTला ऑडिओ ॲड करणे. मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉईंटमधील तयार केलेल्या संपूर्ण स्लाईडला प्रेझेंट करीत असताना प्रेझेंटेशनसोबतच बॅकग्राऊंड म्युझिक कसे ॲड करावे याबाबत माहिती बघणार आहोत. आपण तयार केलेल्या स्लाईडला बॅकग्राऊंड म्युझिक दिल्यामुळे प्रेझेंटेशनमध्ये जिवंतपणा येतो आणि आपल्या प्रेझेंटेशनची परिणामकारकता वाढते. आज ऑनलाईन प्रेझेंटेशन सादर करत असताना ते विद्यार्थ्यांना समजण्याकरता किंवा ते अधिक प्रभावी होण्याकरता म्युझिक, ऑडिओ किंवा बॅकग्राऊंड म्युझिकचा अधिक उपयोग केला जातो. चला तर मग या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊया. याआधी आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा, एक लाईक करा आणि माझ्या व्हिडिओचे नियमित नोटिफिकेशन मिळण्याकरता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. बघा, आपण संगणकाच्या स्क्रीनवर आलेलो आहे. यानंतर आपल्याला या ठिकाणी नवीन स्लाईड क्रिएट करायची असेल तर आपण डेस्कटॉपवर मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉईंटची नवीन स्लाईड क्रिएट करू शकता. याआधी मी तुम्हाला सांगितले आहे. किंवा माय कम्प्युटरमधील कुठल्याही ड्राईव्हमध्ये आपण ती फाईल क्रिएट करू शकता. याआधी सांगितल्याप्रमाणे मी जी ड्राईव्हमध्ये एक फाईल, एक प्रेझेंटेशन या ठिकाणी क्रिएट केलेलं आहे. प्रेझेंटेशनला म्युझिक, ऑडिओ किंवा बॅकग्राऊंड म्युझिक ॲड करत असताना आपल्याकडे एक PPT प्रेझेंटेशन तयार असणे गरजेचं आहे. तर आपण तयार केलेले हे प्रेझेंटेशन डबल क्लिक करून ओपन करू शकता किंवा राईट क्लिक करून ओपन या बटनावर क्लिक करावे. अशा प्रकारे आपले प्रेझेंटेशन या ठिकाणी ओपन होईल. आपण याआधी बघितलेल्या व्हिडिओमध्ये आपण याच प्रेझेंटेशनवर वर्क केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला कुठल्याच प्रकारचा गोंधळ उडू नये म्हणून मी या ठिकाणी हेच प्रेझेंटेशन कंटिन्यू करीत आहे. वर्ग दुसरीकरता तयार केलेले वाचूया लिहूया नावाचे हे प्रेझेंटेशन शो करीत असताना, प्रेझेंट करत असताना आपल्याला यामध्ये बॅकग्राऊंड म्युझिक कसं ॲड करता येईल त्या संदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण गोष्ट या ठिकाणी सांगतो. ज्याप्रमाणे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये व्हॉईस रेकॉर्ड करत असताना दोन प्रकारे व्हॉईस रेकॉर्ड करण्यासंदर्भात माहिती बघितली होती. त्यामध्ये संपूर्ण स्लाईडला व्हॉईस रेकॉर्डिंग करणे आणि दुसरा प्रकार होता की त्या स्लाईडमधील जे मॅटर आहे त्याला व्हॉईस रेकॉर्ड कसा द्यायचा. तर अशा दोन बाबी या ठिकाणी आपण बघितल्या होत्या. तर आज आपण बॅकग्राऊंड म्युझिक, ऑडिओ ॲड करत असताना यामध्ये सुद्धा दोन गोष्टी बघणार आहोत. पहिली महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे संपूर्ण स्लाईडला म्युझिक देणे आणि दुसरी महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे यामधील या चित्राला ऑडिओ किंवा म्युझिक देणे. त्याकरता या ठिकाणी मी क्रिएट केलेल्या दुसऱ्या स्लाईडवर जाऊया. बघा, या स्लाईडमध्ये मी थोडेफार चेंजेस केलेले आहेत आणि प्रथमतः आपण या चित्राला साऊंड देऊया, म्युझिक देऊया. बघा, आपण प्रेझेंट करत असताना हे चित्र विथ ॲनिमेशन प्रेझेंट न करता सोबतच त्याला जर आपण प्राण्याचा आवाज दिला. बघा, या ठिकाणी आपण शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती करीत आहोत. विद्यार्थ्यांना त्याचा अधिक उपयोग होणे गरजेचं आहे. त्याकरता यामध्ये नाविन्य आणणे गरजेचं आहे. म्हणून या सिंहाच्या चित्राला जर आपण त्याचा आवाज दिला तर, त्या हत्तीच्या चित्राला आपण त्याचा आवाज दिला तर त्याची परिणामकारकता वाढेल. म्हणून बघा, प्रथमतः आपण या चित्रांना साऊंड इफेक्ट देऊया. त्याकरता या चित्रावर आपण क्लिक करूया. यानंतर वरच्या बाजूला ॲनिमेशन हा पर्याय आहे. यामधील कस्टम ॲनिमेशन या बटनावर क्लिक करूया. या ठिकाणी आपला ॲनिमेशन एडिटिंग बॉक्स ओपन होईल आणि त्यामधले सिलेक्ट असलेल्या या पर्यायातील एरोवर क्लिक करूया. इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊया आणि या ठिकाणी बघा, आपल्याला या प्राण्याचा आवाज द्यायचा आहे. त्याकरिता सर्वप्रथम आपण आपल्या संगणकामध्ये प्राण्यांचे आवाज असलेले ऑडिओ साऊंड डाउनलोड करणे गरजेचं आहे. बऱ्याचशा वेबसाईट आहेत, त्या माध्यमातून आपण फ्रीमध्ये म्युझिक डाउनलोड करून घेऊ शकता, प्राण्यांचे आवाज डाउनलोड करून घेऊ शकता. डाउनलोड केल्यानंतर ते संपूर्ण म्युझिक आपण एका फोल्डरमध्ये सेव्ह करावे, कारण तो साऊंड इफेक्ट ॲड करताना आपला अधिक वेळ झाला नाही किंवा ते सहज आपल्याला मिळतील. बघा, यानंतर आपल्याला साऊंड या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि यामधील एरोवर क्लिक करून स्क्रोल करून सर्वात खालच्या बाजूला जायचं आहे आणि यामध्ये अदर साऊंड अशा प्रकारचा एक पर्याय आपल्याला दिसेल. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक डायलॉग बॉक्स ओपन होईल आणि यामध्ये आपण ज्या फोल्डरमध्ये ते साऊंड इफेक्ट ठेवलेलं आहे ते फोल्डर आपल्याला ओपन करावं लागेल. बघा, या ठिकाणी मी जी ड्राईव्हवर क्लिक करत आहे आणि यामध्ये म्युझिक ॲड नावाने मी एक फोल्डर क्रिएट केला आहे. याला डबल क्लिक करून या ठिकाणी ओपन करीत आहे. मग ओपन केल्यानंतर यामध्ये जे साऊंड आहे, प्राण्यांच्या आवाजाचे साऊंड मी या ठिकाणी सेव्ह केलेले होते. त्यापैकी आपण यामध्ये लॉयन साऊंडला सिलेक्ट करूया आणि खालच्या बाजूला ओके बटनावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की तो साऊंड, ते म्युझिक या चित्राला ॲड झालेला आहे आणि या चित्राला अप्लाय केलेलं बॅकग्राऊंड म्युझिक आपण प्ले करून बघू शकता. त्याकरता आपण या ऑप्शनमध्ये जाऊया आणि स्लाईड शोमध्ये आपण त्या चित्राला
अप्लाय केलेला प्राण्याचा आवाज ऐकू शकता. अशा प्रकारे आपण चित्राला बॅकग्राऊंड म्युझिक देऊ शकतो. तर ही अतिशय सुंदर कल्पना आपण या ठिकाणी उपयोगात आणू शकता. तर अशा प्रकारे आपण सेकंड इमेजला, एलिफंटच्या इमेजला सिलेक्ट करूया. यानंतर या ठिकाणी ॲक्टिव्ह झालेल्या या बॉक्समधील इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊया आणि साऊंड या पर्यायावर क्लिक करून स्क्रोल करून खालच्या बाजूला गेल्यानंतर अदर साऊंड या ऑप्शनवर क्लिक करूया आणि यामधून बघा आता एलिफंट साऊंड आपण सिलेक्ट करूया आणि बघा ओके करूया. आणि अशा प्रकारे आपण प्राण्यांचे साऊंड सुद्धा या ठिकाणी ॲड करू शकता. त्याकरता आपल्याकडे साऊंड असणे गरजेचं आहे, ते आपण डाउनलोड करून घ्यावे. यानंतर मी या तिसऱ्या स्लाईडला डॉग आणि काऊ या दोघांचेही जे साऊंड इफेक्ट आहे ते ॲड करून घेतो. बघा आपला वेळ वाचवा याकरता मी दोन्ही इमेजला साऊंड इफेक्ट या ठिकाणी ॲड केलेले आहे. तर यानंतरच्या स्लाईडमध्ये कुठल्याच प्रकारचे इमेज नाही, आपण त्यामध्ये असणारे ॲनिमेशन इफेक्ट आहे तसेच ठेवलेले आहेत. त्यामधील काही वर्डला याआधी दिलेले जे साऊंड इफेक्ट होते ते सुद्धा आहे तसेच ठेवलेले आहे. परंतु या ठिकाणी संपूर्ण स्लाईडला दिलेले जे ट्रान्झिशन साऊंड इफेक्ट आहे, म्हणजेच त्याला आपण बॅकग्राऊंड साऊंड म्हणूया, ते सर्वप्रथम आपल्याला रिमूव्ह करावे लागेल. त्याकरता सर्वप्रथम आपण या स्लाईडला सिलेक्ट करावे. सिलेक्ट केल्यानंतर ॲनिमेशन या पर्यायामधील उजव्या बाजूला ट्रान्झिशन साऊंड आहे, यामधील एरोवर क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वात वरच्या बाजूला नो साऊंड आहे हा पर्याय सिलेक्ट करावा लागेल. सिलेक्ट केल्यानंतर या स्लाईडचे जे बॅकग्राऊंड म्युझिक होते ते निघून गेलेले आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्लाईडचे 1 बाय 1 म्युझिक रिमूव्ह करू शकता किंवा या ठिकाणी संपूर्ण स्लाईड एकदा सिलेक्ट करून आपण त्याचे म्युझिक काढू शकता. कंट्रोल की दाबायची, सेकंड, थर्ड, 4, 5 अशा प्रकारे संपूर्ण स्लाईड सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपण ट्रान्झॅक्शन साऊंडमध्ये जायचं आहे, नो साऊंड सिलेक्ट करायचं आहे आणि बघा खालच्या बाजूला अप्लाय टू ऑल हा पर्याय आहे, यावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर संपूर्ण स्लाईडचा जो ट्रान्झिशन साऊंड आहे, आपण त्याला बॅकग्राऊंड साऊंड म्हणूया, तो निघून गेलेला आहे. आणि यानंतर आपण बॅकग्राऊंड म्युझिक कसे अप्लाय करावे ते बघणार आहोत. त्याकरता पहिल्या स्लाईडवर क्लिक करायचं आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर वरच्या बाजूला इन्सर्ट हा पर्याय आहे, यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये बघा उजव्या बाजूला साऊंड हा पर्याय दिसेल, यामध्ये एक साऊंड शो करणारा आवाजाचा एक आयकॉन आपल्याला दिसेल. यामधील एरोवर क्लिक करायचं आहे. यामध्ये बरेचसे पर्याय दिसतील. यामधील आपण याआधी सर्वात खालचा पर्याय रेकॉर्ड साऊंड बघितलेला आहे. त्यानंतर प्ले CD ऑडिओ ट्रॅक, आपण CDमध्ये जर काही ऑडिओ असेल तर ते सुद्धा या ठिकाणी ॲड करू शकता. साऊंड फ्रॉम क्लिप ऑर्गनायझर, म्हणजेच काही क्लिप ॲडचे जर म्युझिक आपल्याकडे असतील तर ते सुद्धा आपण या ठिकाणी ॲड करू शकता. आणि आज आपल्याला साऊंड फ्रॉम फाईल या ऑप्शनच्या मदतीने या ठिकाणी म्युझिक ॲड करायचं आहे. त्याकरता या पर्यायावर आपल्याला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर साऊंडचा एक डायलॉग बॉक्स ओपन होईल, त्याला आपण मध्यंतरी घेऊया आणि यामधून आपण म्युझिक सिलेक्ट करूया. त्याकरता याआधी मी सांगितल्याप्रमाणे काही एज्युकेशनल बॅकग्राऊंड म्युझिक आपण डाउनलोड करून घ्यावे. आपल्या प्रेझेंटेशनशी रिलेटेड काही साऊंड आपण डाउनलोड करून घ्यावे की ज्यामुळे आपलं प्रेझेंटेशन विद्यार्थ्यांना आवडेल किंवा प्रेझेंट करत असलेला विषय सहज लक्षात येईल. तर बघा या ठिकाणी मी बरेचसे साऊंड डाउनलोड करून घेतलेले आहे आणि एका फोल्डरमध्ये कलेक्ट केलेले आहे. तर या ठिकाणावरून मी एक साऊंड फाईल या ठिकाणी सिलेक्ट करणार आहे. बघा सिलेक्ट केल्यानंतर ओके या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक मेसेज आपल्यासमोर येईल, हाऊ डू यू वॉन्ट टू साऊंड टू स्टार्ट इन द स्लाईड शो. आपल्याला या ठिकाणी ऑटोमॅटिकली आणि व्हेन क्लिक अशा प्रकारे 2 पर्याय दिलेले आहेत. त्यापैकी ऑटोमॅटिकली या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तो जो साऊंड आहे तो ऑटोमॅटिकली या ठिकाणी अप्लाय झालेला आहे. त्यानंतर साऊंडचा जो आयकॉन आहे तो आयकॉन याला आपण साईडला घेऊया. तर हा आयकॉन आपण हाईडसुद्धा करू शकता, याआधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहे. तर बघा त्याकरता आपल्याला कस्टम ॲनिमेशनमधून साऊंडच्या ॲक्टिव्ह झालेल्या पर्यायावर क्लिक करावं लागेल आणि यामधील इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊन साऊंड सेटिंगमधून हाईड साऊंड आयकॉन हा पर्याय टिक करावा लागेल आणि ओके या बटनावर क्लिक करावं लागेल. तर साऊंडचा हा जो आयकॉन आहे हा हाईड झालेला असेल. अप्लाय केल्यानंतर आपण याचा स्लाईड शो बघूया. स्लाईड शो बघण्याकरता बघा खालच्या बाजूला स्लाईड शोचा ऑप्शन आहे, यावर क्लिक करूया. स्लाईड शोवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी सर्वप्रथम हे मॅटर डिस्प्लेवाले सुरुवात झालेली आहे. वाचूया लिहूया जीप पूर्व माध्यमिक मराठी शाळा कान्होली वर्ग 2 आणि हे मॅटर संपल्यानंतर बघा या ठिकाणी आता म्युझिक प्ले व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच सर्वप्रथम या ठिकाणी टायटल आले, त्यानंतर शाळेचे नाव आणि वर्ग 2 अशा प्रकारे प्रेझेंटेशन या ठिकाणी झाले. परंतु आपण अप्लाय केलेले जे म्युझिक होते ते म्युझिक मात्र हे संपूर्ण माहिती प्रेझेंट झाल्यानंतर या ठिकाणी प्ले झाली. याचे कारण असे की आपण अप्लाय केलेला हा बॅकग्राऊंड साऊंड हा बघा 1, 2, 3
यानंतर अप्लाय झालेला आहे. म्हणून हे म्युझिक सुरुवातीपासून प्ले होण्याकरता आपल्याला या ठिकाणी ॲक्टिव्ह झालेल्या ह्या पर्यायाला सर्वात वरच्या बाजूला घेऊन जावं लागेल. म्हणजेच एक या पर्यायाच्या आधी आपल्याला ते म्युझिक ॲड करावं लागेल. त्याकरता आपण अप्लाय केलेल्या या म्युझिकच्या आयकॉनवर क्लिक करूया आणि ॲक्टिव्ह झालेल्या या पर्यायाला माऊसच्या मदतीने सिलेक्ट करून वरच्या बाजूला स्क्रोल करावे. स्क्रोल केल्यानंतर बघा आपल्या लक्षात येईल की तो पर्याय सर्वात वरच्या बाजूला आलेला आहे आणि त्याला 0 हा क्रमांक मिळालेला आहे. म्हणजेच 1च्या आधीचा क्रमांक त्याला मिळालेला आहे. त्यामुळे काय होईल की ते म्युझिक प्रथमतः प्ले व्हायला सुरुवात होईल. बघा मी प्ले करून तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. बघा प्रथम म्युझिकला सुरुवात झालेली आहे आणि नंतर मॅटर सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. वर्ग दुसरा. आपल्या लक्षात येईल की म्युझिकला सुरुवात झालेली आहे आणि यानंतर आपलं जे मॅटर आहे ते मॅटर या ठिकाणी डिस्प्ले होईल, रन होईल. तर अशा प्रकारे आपण या स्लाइडला बॅकग्राऊंड म्युझिक देऊ शकतो. हे सांगण्यामागील कारण म्हणजे प्रेझेंटेशन तयार करत असताना आपल्याला काही अडचणी येतात, परंतु व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे त्या अडचणी यायला नको म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला हा पर्याय सांगितलेला आहे. यानंतर आपण संपूर्ण स्लाइडला ती म्युझिक एकदाच ॲड करूया. यानंतर या स्लाइडला अप्लाय केलेला हा जो बॅकग्राऊंड साऊंड आहे हा संपूर्ण स्लाइडला अप्लाय करण्याकरता आपल्याला यामधील ॲरोवर क्लिक करायचं आहे, इफेक्ट ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि या डायलॉग बॉक्समधील काही सेटिंग आपल्याला करून घ्यायचे आहे. त्यामध्ये बघा या ठिकाणी पहिला पर्याय स्टार्ट प्लेइंग फ्रॉम बिगिनिंग हे आहे तसेच ठेवायचं आहे. यानंतर स्टॉप प्लेइंग आफ्टर यामध्ये ऑन क्लिक हा पर्याय सिलेक्ट आहे, आपण आफ्टर एक पर्यायावर सिलेक्ट करायचं आहे. आणि एकूण स्लाईड किती आहेत बघा 1 2 3 4 5 म्हणजेच 5 स्लाईड आपल्या या ठिकाणी आहे. तेवढे नंबर्स आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहेत. बघा 5 स्लाईड या ठिकाणी आपल्याला करायचं आहे आणि ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिल्या स्लाईडला दिलेला हा जो साऊंड इफेक्ट आहे, बॅकग्राऊंड म्युझिक आहे ते संपूर्ण स्लाईडला अप्लाय झालेलं असेल. तर ही अतिशय सोपी पद्धत आपण समजून घ्यावी. आणि यानंतर बघा मी तुम्हाला स्लाईड शो दाखवित आहे. त्याकरता स्लाईड शो ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्या प्रेझेंटेशनला सुरुवात झालेली आहे आणि प्रथमतः म्युझिक या ठिकाणी सुरू झालेलं आहे. बॅकग्राऊंड म्युझिक आहे. यानंतर मॅटर वाचूया लिहूया. जीप पूर्व माध्यमिक मराठी शाळा कान्होली. वर्ग दुसरा. आपली सेकंड स्लाइड यानंतर येणार आहे. बघा सेकंड स्लाइड आलेली आहे आणि म्युझिक सुद्धा कंटिन्यू आहे. यानंतर या इमेजला दिलेले बॅकग्राऊंड म्युझिक, सिंहाचा आवाज आपल्याला येत असेल. यानंतर खालील मॅटर लॉयन म्हणजे सिंह. यानंतर एलिफंटचा आवाज, एलिफंट म्हणजे हत्ती. यानंतर थर्ड स्लाइड आणि या इमेजला दिलेला डॉगचा आवाज, डॉग म्हणजे कुत्रा. खालील मॅटर. यानंतर गाईचे हंबरणे आपल्याला ऐकायला येत असेल. काऊ म्हणजे गाय. यानंतर फोर्थ स्लाइड प्राण्यांचे वर्गीकरण. जंगली प्राणी, हत्ती, हरिण, अस्वल, कोल्हा, सिंह, वाघ, माकड आणि जिराफ. यानंतर पाळीव प्राणी या ठिकाणी दिलेले आहेत, ते सुद्धा प्रेझेंट होणार आहेत. पाळीव प्राणी कुत्रा, मांजर, ससा, गाढव, बकरी, गाय, उंट आणि घोडा. यानंतर शेवटची स्लाइड. धन्यवाद. थँक्यू. निर्मिती श्री किशोर गोवर्धन बुरघाटे, सहाय्यक शिक्षक जीप पूर्व माध्यमिक मराठी शाळा कान्होली, पंचायत समिती दर्यापूर, जीप अमरावती. अशा प्रकारे प्रेझेंटेशनमध्ये प्राण्यांचा आवाज आणि बॅकग्राऊंड म्युझिक यामुळे हे PPT अधिक जिवंत वाटते आणि प्रेझेंटेशनचे परिणामकारकता वाढते. आणि शेवटी क्लिक करून आपण आपला स्लाइड शो या ठिकाणी क्लोज करावा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी आपल्या PPTला बॅकग्राऊंड म्युझिक ॲड करू शकता. यावर क्लिक करून यामधील जे पर्याय आहेत, इफेक्ट ऑप्शनमधील जे पर्याय आहेत, इफेक्ट, टायमिंग, साऊंड सेटिंग, यामधील इफेक्ट ऑप्शनमधून आपण स्लाइड सिलेक्ट करून घ्याव्यात. टायमिंगमधून आपण त्याला टायमिंग लावू शकतो, त्याचा स्पीड या ठिकाणी कमी जास्त करू शकतो, स्लाइडला रिपीट करू शकतो. यानंतर साऊंड सेटिंगमधून जो आयकॉन आहे हाईड करू शकतो. तर अशा प्रकारे इम्पॉर्टंट सेटिंग आपण यामधून करून घ्याव्यात.
आणि आपण आपल्या कल्पकतेने आपलं प्रेझेंटेशन अधिक इफेक्टिव्ह करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजच्या व्हिडिओ संदर्भात आपल्या काही अडचणी असतील तर मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया PPTमधील पुढील भागात एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.